नमस्कार. आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. अगदी लहान मुलांना आवडेल अशी. ती कशी करायची? चला तर मग ते आपण पुढे पाहूया. हे मी 4 चमचे तांदूळ घेतलेले आहेत खीर करण्यासाठी. हे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही हवं तर बासमती तांदूळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काली मूछ किंवा आंबेमोहर सध्या वापरू शकता. चला तर मग आता आपण तांदूळ भाजून घेऊया. कढईमध्ये मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत. आता 1 चमचा तूप टाकून घेऊया. 1 चमचा तूप टाकलेला आहे. तांदळाला छान कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तांदूळ हा सुवासिकच असावा, त्याच्यामुळं खीरला टेस्ट ही छान येते. हे असे तांदूळ परतून घेतल्यामुळं खीरीला टेस्टही खूप छान येते आणि कलरही खूप छान येतो. हे मस्त गुलाबी कलर येईपर्यंत मी परतून घेतलेली आहेत ही तांदूळ. आता हे काढून घेऊया आपण वाटण्यासाठी. त्याच कढईमध्ये मी चारोळी, खोबऱ्याचा खीस आणि बदाम परतून घेणार आहे. थोडंसं तूप टाकूया आणि हे मस्त असं परतून घेऊया. हे मी तांदूळ असे रव्यासारखे मी वाटून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्याने. आता तांदूळ भाजून घेतलेल्याच कढईमध्ये मी हे फुल फॅट फुल क्रीम दूध याच्यात वापरणार आहे मी खिरीसाठी. ते आता कढईमध्ये टाकून घेऊया. हे मी 1 लिटर दूध वापरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी कच्चे दूधही वापरू शकता किंवा तापवलेलेही वापरू शकता. सतत हलवायचं ताळाला चिटकू नये म्हणून. हे मी भाजून घेतलेल्या तांदळाचा असा रवा तयार करून घेतलेला आहे. ते आता ह्या दुधामध्ये घालून घेऊया व उलटण्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. हे रोस्ट केलेले ड्रायफ्रूट घालून घेऊया. अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया. 10 ते 15 मनुके घालून घेऊया. खिरीला आपण 1 उकळी काढून घेऊया. त्याच्यामुळं आपलं हे वाटून घेतलेले तांदूळ छान शिजतील. आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. अगोदर जर साखर ॲड केली तर ही खीर छान शिजणार नाही. 1 चमचाभर तूप घालून घेऊया. तुम्ही हवं तर याच्यामध्ये केशरही घालू शकता. त्याच्यामुळं खिरीला कलर हे खूप छान येतो. ही खीर शिजली आहे मस्त अशी आणि खिरीला टेक्स्चरही किती छान आलेला आहे. आता याच्यामध्ये मी 1 छोटी वाटी साखर ॲड करीत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ही खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच युनिक रेसिपीसह आपण पुन्हा भेटू.